त्या रात्रीची तारीख मला अजूनही स्पष्ट आठवते. शनिवारची ती रात्र होती. पिंपरी चिंचवडच्या एसटी डेपोतून मी तिकीट तपासत उभा होतो. माझ्या डोक्यात फक्त एकच विचार, आजचा प्रवास पटकन संपला की उद्या घरी आराम करायचा. बसचं गंतव्य होतं कोल्हापूर. निघायची वेळ रात्री 9:30ची आणि चालक होता माझा जिवलग सोबती म्हाळसकर. काय रे, आजची रात्र भारी वाटते, पावसाळा असूनही आभाळ कोरडं आहे, म्हाळसकर हसतच म्हणाला. मीही मान हलवली. पण माझ्या अंगावर कुणीतरी थंडगार हात फिरवल्यासारखं झालं. मी झटक्यात मागे वळून पाहिलं, पण मागे कोणीही नव्हतं. हळूहळू प्रवासी बसमध्ये चढू लागले. एक म्हातारं जोडपं, हातात तुळशीचं रोप होतं. 2 कॉलेजातले मुलं, कानात इयरफोन आणि हातात बॅगे घेऊन. एक आई आणि तिचा लहानगा छोटासा मुलगा जो सतत काचेला हात लावत होता. आणि एक तरुणी, तीही एकटीच, काळ्या शालीत गच्च गुंडाळलेली. तिचा चेहरा मात्र बसच्या लाईटखालीही स्पष्ट दिसत नव्हता. सगळेजण आत बसले. रात्रीची वेळ असल्याने प्रवासी फारच तुरळक होते. मी हजेरी मोजली, तिकीटं दिली आणि बस आता मार्गस्थ झाली. थोड्याच वेळात बस महामार्गावर चढली. सुरुवातीला सगळं अगदी नेहमीसारखंच होतं. गाणी लागली, कोणी फोनवर बोलत होतं तर कोणी खिडकीतून बाहेर बघत होतं. पण जसं जसं शहर मागे पडलं, रस्ता विरळ होत गेला आणि जंगल सुरू झालं. तो रस्ता मला माहीत होता, पण त्या रात्री तो रस्ता सामान्य वाटत नव्हता. झाडं इतकी दाट दिसत होती की जणू बसला गिळायला एकमेकांकडे झुकत होती. रात्र काळोखी होती, फक्त बसचे हेडलाईट्स आणि कधीतरी काजव्यांची चमक. म्हाळसकरने अचानक हळू आवाजात विचारलं, अरे, तुला जाणवतंय का, आज जंगलात काहीतरी जास्त शांतता आहे? मी हळूवार हसलो. काय रे, तू भूतकथा जास्तच ऐकायला लागलायस हल्ली. पण खरं तर माझ्याही अंगावर काटा आला होता. आणि त्याचवेळी मागच्या सीटवर बसलेला एक मुलगा किंचाळला, आई बघ, तिथं कोणतरी उभा आहे. सगळे प्रवासी खिडकीकडे वळाले. बस जंगलाच्या एका वळणावर आली होती आणि खरंच रस्त्याच्या अगदी मध्यभागी पांढऱ्या कपड्यातली एक बाई उभी होती. म्हाळसकरने लगेच ब्रेक दाबले. बस आवाज करत थांबली. ती बाई हळूहळू बसकडे चालत आली. तिचा चेहरा मात्र काळोखात अस्पष्ट होता. तिकीट काढणार की काय करणार, मी अर्धवट विनोद करत म्हटलं. पण तिचा आवाज मात्र थरथरत होता. सगळ्या बसमध्ये शांतता पसरली. फक्त त्या बाईचे पाय रस्त्यावर आपटताना होणारा आवाज सर्वांना ऐकू येत होता. ती अगदी बसच्या समोर आली आणि थेट अदृश्य झाली. होय, डोळ्यांसमोर, आणि तेही क्षणात. माझ्या मागच्या सीटवरून एखाद्या वृद्ध बाईने आवाज काढावा तसा आवाज आला, देवा, ही रात्र आपल्याला खाऊ नये. बस पुन्हा सुरू झाली, पण त्या क्षणापासून प्रवास वेगळाच भासत होता. बस पुन्हा हळूच हलू लागली. चालक म्हाळसकरचं लक्ष सतत रस्त्यावरच होतं, पण त्याचे हातपाय हळूहळू थरथरत होते. मी मागे वळून प्रवाशांकडे पाहिलं. सगळ्यांचे चेहरे पांढरे फटक पडले होते. कोणी एक शब्दही बोलत नव्हतं. फक्त ती काळ्या शालीतली तरुणी मात्र अगदी शांत बसलेली होती. तिच्या डोळ्यात कसला तरी विचित्र स्थिरपणा होता, जणू बाकी कोणालाच तिच्याशी काही देणं घेणं नाही. मी तिच्याकडे जास्त वेळ पाहिलं तर माझ्या मनात असं वाटू लागलं की ती मलाच हसते.
पण तिचे ओठ जराही हलत नव्हते, फक्त डोळे भासत होते. अरे इकडे लक्ष दे, रस्ता नीट दिसतोय का तुला? मी म्हाळसकरला विचारलं. तो म्हणाला, दिसतोय की, पण बघ ना हे काय आहे. आम्ही दोघे पुढे बघतो तर काय, रस्ता पुन्हा पुन्हा तसाच दिसत होता. एकसारखी झाडं, एकसारखं वळण आणि एकसारखी दगडी फलकं. जणू आम्ही त्याच जागेवर फिरत होतो. हे कसं शक्य आहे? मी घाबरून म्हणालो. मला नाही माहीत, पण मी सरळ चालतोय तरी सुद्धा आपण परत परत इथंच येतोय. म्हाळसकर कुजबुजला. मागच्या सीटवरून एक कॉलेजचा मुलगा उठून आला. त्याने खिडकीतून बाहेर बघितलं आणि मोठ्याने ओरडला, अहो काका, आपण फेऱ्या मारतोय. मी तोच मोडक्या देवळाचा झेंडा आता चौथ्यांदा पाहिलाय. सगळे प्रवासी आता गोंधळले होते. कोणी देवाचं नाव घेऊ लागलं, तर कोणी एकमेकांचे हात घट्ट धरले. पण सगळ्यात विचित्र गोष्ट घडली, ती म्हणजे तो लहान मुलगा जो आईच्या मांडीवर बसला होता. तो शांतपणे म्हणाला, आई, आपण इथे अडकलो आहोत. ती बाई परत येणार आहे. आईचं हृदय दडपलं. तिनं मुलाच्या तोंडावर हात ठेवला, पण त्या क्षणी बसमध्ये शिरशिरी पसरली. एवढ्या छोट्या मुलाला हे कसं माहीत? मी उठून बसमध्ये फिरलो. सगळ्यांचे डोळे माझ्याकडेच होते. जणू त्यांना माझ्याकडून उत्तर हवंय असं काहीसं मला वाटत होतं. घाबरू नका, हा फक्त रस्ता आहे, आपण बाहेर पडू, मी हळूवार म्हणालो. पण मला स्वतःलाच माझ्या शब्दांवर विश्वास नव्हता. आणि तेवढ्यात बसचा दिवा अचानक बंद झाला. सर्वत्र काळोख पसरला. फक्त इंजिनचा आवाज, प्रवाशांचा श्वास आणि कोणीतरी खिडकीवर नखं घासतंय असा कर्कश आवाज येत होता. आणि तेवढ्यात एक जोराची किंकाळी फुटली. ती वृद्ध बाई मोठ्याने किंचाळली होती, ती आली, ती आली, आता आपलं काही खरं नाही, ती आली. मी टॉर्च पेटवला आणि खिडकीकडे झोकून दिला. माझं हृदय दडपलं होतं. खिडकीबाहेर तीच पांढऱ्या कपड्यातली बाई बससोबत धावत होती. तिचे केस हवेत उडत होते आणि तिचे डोळे एकदम लालभडक चमकत होते. ती जोराने येऊन बसच्या काचेला एकदम आपटली. सगळे प्रवासी किंचाळले. काच फुटणार इतक्या जोरात ती धडकली होती, पण त्याआधीच ती पुन्हा गायब झाली. म्हाळसकर ओरडला, मी हा रस्ता तोडतो, कुठेही घेऊन जातो, पण इथून बाहेर निघायलाच पाहिजे, नाहीतर ती आपल्याला जिवंत सोडणार नाही. तो स्टेअरिंग डावीकडे वळवतो. बस एका ओसाड अरुंद रस्त्यावर शिरली. आता दोन्हीकडे झाडं इतकी दाट होती की बसच्या काचा त्यांच्या फांद्यांना खरचटत होत्या. आणि तेव्हाच मी पाहिलं, ती काळ्या शालीतली तरुणी हळूहळू उभी राहिली. तिचा चेहरा आता स्पष्ट दिसत होता, पण तिचे डोळे मात्र ते माणसाचे डोळे नव्हते. ते पूर्ण काळे होते, जणू आतमध्ये बुबुळच नाहीत. तिचं ते भयंकर रूप पाहून माझ्या अंगावर काटा उभा राहिला. तुम्ही इथून बाहेर जाऊ शकत नाही. तिचा आवाज जणू बसभर पसरला होता. तो आवाज एखाद्या मुलीचा नव्हताच. तो एकदम जड, घोगरा आणि भेसूर होता. प्रवासी किंचाळतच उठले. कोणी दरवाजाकडे धावलं, तर कुणी खिडकी फोडायचा प्रयत्न करू लागलं. म्हाळसकरने गोंधळून ब्रेक दाबला. बस जोरात हादरते आणि रस्त्याच्या कडेला उभी राहते. काय चाललं हे? तू कोण आहेस? मी जोरात विचारलं. ती हळूवार हसली. हसू म्हणायचं का त्याला? जणू एखादं प्रेत कुस्ताना करेल असा आवाज होता तो. मी कोण आहे हे विचारू नकोस. कंडक्टर, तुला खरं माहीतच नाही, पण ही बस आज मृतांची बस झाली आहे. हे ऐकून
प्रवाशांच्या डोळ्यातून भीतीचं पाणी ओघळलं. तेवढ्यात तो लहान मुलगा पुन्हा म्हणाला, आई, ही तीच आहे जी आपल्याला नेणार आहे. आई घाबरून पुन्हा मुलाचं तोंड दाबून धरते, पण मुलाच्या डोळ्यात एक विचित्र शांतता होती. जणू त्याला आधीपासूनच सगळं माहीत आहे. मी त्या तरुणीकडे पुढे सरकलो, टॉर्च तिच्या चेहऱ्यावर टाकला आणि क्षणात ती गायब झाली. हो, डोळ्यासमोरच जणू ती हवेत विरघळली असावी. बसभर शांतता पसरली, फक्त लोकांचे धापा टाकणारे श्वास. म्हाळसकर माझ्याकडे वळून म्हणाला, आपण उलट फिरून जाऊया का? अरे, उलट फिरलो तरी तोच रस्ता परत येतोय, तुला लक्षात आलं नाही का? मी हतबलपणे उत्तर दिलं. तेवढ्यात बसच्या मागून एक जोरात धाडकन असा आवाज आला. सगळेजण दचकले. मी धावतच मागे गेलो. मागची खिडकी फुटली होती. काचेचे तुकडे सगळीकडे विखुरले होते आणि बाहेरच्या अंधारात शेकडो डोळे चमकताना दिसले. ते माणसांचे डोळे नव्हते, ते प्राण्यांचेही नव्हते. ते काहीतरी वेगळंच होतं. मला वाटत होतं ते सावल्यांचे डोळे आहेत. क्षणात त्या डोळ्यांनी बसभोवती गर्दी केली. खिडक्यांवर, दरवाजांवर, अगदी टपरावर सुद्धा सावल्या फिरताना दिसू लागल्या. प्रवासी मोठ्याने किंचाळू लागले. कोणी देवाचा धावा करू लागलं, तर कोणी मोठ्याने रडू लागलं. ते म्हातारं जोडपं तर तुळशीचं रोप उचलून बसमध्ये ओवाळू लागलं. मी मोठ्याने ओरडलो, म्हाळसकर, बस सुरू कर, काहीही हो, इथून पुढे जाऊया. त्याने इंजिन सुरू केलं. बस गडगडली आणि रस्त्यावर पुन्हा धावू लागली. पण त्या सावल्या अजूनही आमचा पाठलाग करत होत्या. कधी बसच्या शेजारी धावत होत्या, तर कधी खिडकीवर आपटत होत्या. आणि तेवढ्यात माझ्या नजरेस काहीतरी पडलं. त्या मुलाची आई, ती डोळे पुसत मुलाला घट्ट धरून बसली होती. पण तिचा मुलगा मात्र तिच्याकडे पाहून थंड आवाजात पुन्हा म्हणाला, आई, तू रडू नकोस, तुला माहीत आहे ना आपण जिवंत राहणार नाही. त्याचं ते बोलणं ऐकून सर्वजण थिजून गेले आणि त्याच्याकडेच एकटक पाहू लागले. आता फक्त इंजिनचा गडगडाट, खिडकीवर आपटणाऱ्या फांद्या आणि लोकांचे धडधडणारे श्वास. त्या क्षणी म्हातारा प्रवासी, ज्याच्याकडे तुळशीचं रोप होतं, उठून उभा राहिला. तो थरथरतच म्हणाला, आपण देवाचं नामस्मरण करूया, भूते फक्त देवाचं नाव ऐकल्यावर दूर जातील. त्याची बायको हातातलं तुळशीचं रोप उचलून बसमध्येच भजनं म्हणायला सुरुवात करते. रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. क्षणभर खरंच वातावरण हलकं झाल्यासारखं वाटलं. लोकांच्या चेहऱ्यावर थोडा आत्मविश्वास पसरला. पण अचानक बसच्या मधोमध एक काळा धुरकट गोळा तयार झाला. तो फिरत फिरत जणू एखाद्या मानवी आकृतीत रूपांतरित झाला होता. तोच काळा धूर हळूहळू म्हाताऱ्याच्या मागे उभा राहिला. मी टॉर्च तिकडे झोकला आणि माझ्या डोळ्यांपुढे एक भयानक दृश्य आलं. तो धुरकट भास म्हाताऱ्याच्या शरीरात शिरला. म्हातारा थरथर कापू लागला. त्याचे डोळे आता उलटे फिरले. डोळ्यातून फक्त फेस येऊ लागला. बायको किंचाळून त्याला धरायला गेली, पण त्याने तिला जोरात बाजूला फेकून दिलं. हे माझं अन्न आहे, तो म्हातारा अचानक भेसूर आवाजात ओरडू लागला. तो आवाज म्हाताऱ्याचा नव्हता, तो कुठल्याशा एखाद्या राक्षसाचा असावा असं सर्वांना वाटून गेलं. सगळे प्रवासी आता किंचाळत मागे सरकले. मी धावत जाऊन त्याला पकडायचा प्रयत्न केला, पण त्याची ताकद विचित्रपणे दुप्पट झाली होती. त्याने माझा गळा पकडला आणि माझा श्वास अडकला. म्हाळसकर, बस थांबव, मी कसाबसा ओरडलो. बस रस्त्याच्या कडेवर थांबली. प्रवासी दाराकडे धावले, पण दार मात्र उघडतच नव्हतं.
तेवढ्या त्या म्हाताऱ्याने, नाही, आता त्याच्या शरीरातल्या त्या भूताने जोरात किंचाळी फोडली आणि त्याच्या छातीचं हाड फुटल्यासारखं तडकायला लागलं. क्षणात त्याचं शरीर जोरात हवेत उचललं गेलं आणि एक भयानक आवाज करत ते बसमध्येच फुटलं. रक्ताचे थेंब सगळीकडे उडाले होते. बायको किंचाळतच बेशुद्ध झाली. बाकी प्रवासी श्वास रोखून कोपऱ्यात लपले होते. सर्वांचे अंग थरथर कापू लागले. त्या म्हाताऱ्याचा मृतदेह जागेवरच पडला होता, पण त्याच्या तोंडातून काळा धूर पुन्हा बाहेर आला आणि खिडकीतून जंगलात अदृश्य झाला. सगळे आता स्तब्ध झाले. पहिला बळी गेला होता. माझं मन ओरडत होतं, हे खरं असू शकत नाही. पण रक्ताने माखलेली बस आणि बेशुद्ध पडलेली बायको याने मला सिद्ध करून दाखवलं होतं. आणि तेवढ्यात ती काळ्या शालीतली तरुणी परत समोर आली. तिच्या चेहऱ्यावर एक थंडगार स्मित होतं. मी सांगितलं होतं ना, ही बस मृतांची आहे. आता क्रमाक्रमाने प्रत्येक जण जाईल, तोही मृत्यूच्या मुखात. सगळ्यांच्या अंगावर आता काटे आले. म्हाळसकर ओरडला, तू कोण आहेस आणि हे का करतेस? ती हळू आवाजात म्हणाली, हे जंगल माझं आहे. जो इथे पाय ठेवतो तो कधीच बाहेर जात नाही. तिच्या शाली खालून सतत धोक्यासारखा एक धूर बाहेर पडत होता. बसभर स्मशान शांतता पसरली होती. लोक तिच्याकडे न बोलता फक्त थरथरत बघत होते. ती खिडकीतून बाहेर हात दाखवते. खूप वर्षांपूर्वी या रस्त्यावरून एकाच वेळी 3 गाड्या गेल्या होत्या. त्या काळी रस्ता नीट नव्हता. रात्रीचं धुकं सर्वत्र दाटलं होतं. चालकांना काहीही दिसत नव्हतं. आणि मग एकाच वेळी अपघात झाला. तिच्या डोळ्यात एक आग चमकली. माझं शरीर त्या गाड्यांमध्ये सापडलं नाही. फक्त माझा आत्मा या जंगलात अडकून राहिला. त्या रात्री ज्या सगळ्या प्रवाशांचा मृत्यू झाला ते सगळे अजूनही इथेच राहतात. आणि तुम्ही, ती प्रवाशांकडे बोट दाखवत म्हणते, आणि तुम्ही आता त्यांच्यात सामील होणार आहात. सगळे प्रवासी घाबरून रडायला लागले. एक कॉलेजचा मुलगा थरथरतच म्हणाला, पण आम्ही काय केलंय? आम्ही फक्त प्रवासी आहोत. ती हळूवार हसली. हे जंगल कुणाला सोडत नाही. एकदा आत आलात तर कायमचे माझे. तेवढ्या तो लहान मुलगा जो आतापर्यंत शांत बसला होता अचानक तिच्याकडे पाहून म्हणाला, तू खोटं बोलतेस. बसभर पुन्हा गडबड. सगळ्यांनी आश्चर्याने मुलाकडे पाहिलं. त्याचा आवाज आता छोट्या मुलासारखा नव्हता. तो प्रगल्भ आणि गंभीर होता. तुझं शरीर खरंच हरवलं होतं, पण तू या जंगलाचा शाप नाहीस. तुला कुणीतरी इथे अडकवलं आहे. तरुणीचा चेहरा विकृत झाला. चूप, तू काही जाणत नाहीस. ती मोठ्याने किंचाळली. पण मुलगा पुन्हा शांतपणे म्हणाला, मी तुला बघतोय. तू स्वतःला भूत समजतेस, पण प्रत्यक्षात तू स्वतःच एक बळी आहेस. त्या क्षणी मला असं जाणवलं, हा मुलगा साधा नाही. त्याच्या डोळ्यात काहीतरी वेगळं सामर्थ्य आहे. प्रवासी गोंधळले, पण त्यांना थोडीशी आता आशा वाटू लागली. कदाचित हा मुलगा काहीतरी करू शकेल. तेवढ्यात अचानक बसचा उजवा टायर जोरात फुटला. बस रस्त्याबाहेर घसरली आणि एका मोठ्या वडाच्या झाडाला जाऊन धडकली. प्रवासी एकमेकांवर आपटले गेले. सर्वत्र किंचाळ्या. आणि मग आम्ही सगळ्यांनी ते पाहिलं. झाडाच्या फांद्यांवरून काळ्या सावल्या खाली झेपावत होत्या. हजारो सावल्या, डोळे लाल भडक आणि तोंडातून पांढरा फेस. त्या सरळ बसकडे धावत होत्या. डोळे लाल भडक. आणि तेवढ्यात कोणीतरी किंचाळलं, देवा, आता आपलं झालं. आपलं काही खरं नाही. मुलगा मात्र उठून उभा राहिला. त्याने हात उचलला आणि त्याच्या भोवती हलकीशी प्रकाशाची
एक वलय तयार झाली. त्या मुलाच्या भोवती उमटलेलं प्रकाशाचं वलय पाहून सगळे प्रवासी स्तब्ध झाले. कुणी डोळे चोळले तर कुणी देवाचं नाव घेतलं. तो मुलगा मात्र आता शांत उभा होता. तुम्हाला वाटतं मी साधा मुलगा आहे, पण मी तसा नाही. मी जन्मलोच या जंगलाच्या शापाला तोडण्यासाठी. त्याच्या आईच्या चेहऱ्यावर आता गोंधळ आणि भीती दोन्ही होतं. अरे बाळा, हे काय बोलतोयस तू? तू माझा मुलगा आहेस, तू साधा आहेस, ती रडतच म्हणाली. पण मुलगा तिच्या डोळ्यात बघून एकदम शांतपणे म्हणाला, आई, तुला माहीत नाही, मी तुझ्या पोटी आलोय, पण माझ्यात एक जुना आत्मा आहे. मी या जंगलाचा संरक्षक आहे, पण मी अजून लहान असल्यामुळे पूर्ण शक्ती वापरू शकत नाही. सगळ्या बसमध्ये आता कुजबूज पसरली. म्हाळसकर घाबरतच माझ्या कानात म्हणाला, आपण नेमकं भुताटकीत अडकलोय की देवदूतामध्ये? मी मात्र काहीही बोललो नाही, कारण माझ्याच डोळ्यांवर माझा विश्वास बसत नव्हता. तेवढ्यात बाहेरच्या सावल्या बसभोवती फिरायला लागल्या. खिडक्यांवर नखं घासण्याचा कर्कश आवाज येत होता. एक एक सावली जणू आत घुसण्याचा निष्फळ प्रयत्न करू लागली. मुलगा जोरात म्हणाला, त्यांना थांबवण्यासाठी माझ्याकडे थोडाच वेळ आहे, पण त्याआधी सत्य सांगतो. तो त्या काळ्या शालीतल्या त्या तरुणीकडे वळाला. तुझं नाव अन्विता आहे. तू या जंगलात अपघातात मेली नव्हतीस, तुला इथेच मारलं गेलं होतं. तरुणीचे डोळे विस्फारले. खोटं, हे खोटं आहे, ती मोठ्याने ओरडली. पण मुलगा पुढे म्हणाला, त्या अपघाताच्या रात्री काही तस्करांनी जंगलातून गाड्या चालवल्या होत्या. तू त्यांना थांबवायला आली होतीस. त्यांनी तुला पाहिलं आणि तुला संपवलं. तुझं शरीर जंगलाच्या खोल भागात पुरलं गेलं, पण तुझा आत्मा मात्र इथेच अडकला आहे. त्यामुळे तुला वाटतं तूच या शापाची मूळ कारण आहेस. बसभर शांतता पसरली. सगळ्यांनी तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं. तिच्या चेहऱ्यावरचा राग आता हळूहळू वेदनेत बदलत गेला. मी बळी होती, ती पुटपुटली आणि तिच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. पण सावल्या अजूनही थांबल्या नव्हत्या. बाहेरून एक सावली खिडकी फोडून आत शिरली. लोक किंचाळले. ती सावली सरळ एका कॉलेजच्या मुलावर झेपावली. मुलगा जोरात ओरडला, सगळे मागे सरका. त्याच्या हातातून अचानक पांढरट प्रकाश हळूहळू बाहेर आला आणि ती सावली जळत जळत नाहीशी झाली. लोकांच्या चेहऱ्यावर आशेची किरण उमटली. तू आम्हाला वाचवू शकशील का? एका जणाने थरथरतच विचारलं. मुलगा गंभीरपणे म्हणाला, मी प्रयत्न करीन, पण तुम्हाला माझ्यावर विश्वास ठेवावा लागेल. आणि अन्विता, तुला माझ्यासोबत यावं लागेल. कारण हा शाप संपवायचा असेल तर तुला तुझ्या मृत्यूचं खरं ठिकाण शोधावं लागेल. तरुणी हळूच मान हलवते. तिच्या चेहऱ्यावर आता राग नव्हता, फक्त दुःख आणि सत्य जाणून घेण्याची तडफड दिसत होती. म्हाळसकर इंजिन सुरू करतो, पण बसचं स्टिअरिंग स्वतःहूनच फिरू लागतं. बस सरळ जंगलाच्या आतल्या अंधाऱ्या रस्त्यावर वळते आणि सगळे प्रवासी श्वास रोखून बसतात, कारण आता प्रवास सुरू होणार होता मृत्यूच्या गुहेकडे. बस जंगलाच्या आत अधिकाधिक खोल जात होती. रस्ता इतका अरुंद झाला की फांद्या थेट काचांवर आपटत होत्या. बसमध्ये बसलेले प्रत्येक प्रवासी श्वास रोखून बसलेले होते. मुलाच्या भोवतीचं प्रकाशाचं वलय अजूनही झगमगत होतं. त्याने डोळे मिटले, जणू तो काहीतरी जाणण्याचा प्रयत्न करत होता. अचानक त्याने डोळे उघडले आणि म्हणाला, आपण जवळ आलो आहोत. हे जंगल आपल्याला एका ठिकाणी खेचतंय. तिथंच अन्विताचं शरीर पुरलं गेलं होतं. हे ऐकताच ती काळ्या शालीतली तरुणी थरथरली. तिच्या डोळ्यांमध्ये वेदना स्पष्ट जाणवत होत्या. मला आठवतंय, ती किंचाळत होती. मला मदत हवी होती, पण कोणीही मला मदत केली नाही. सगळ्यांचे डोळे तिच्याकडेच खिळले होते.
तेवढ्यात बस एकदम थांबली. माळसकर घाबरतच म्हणाला, अरे ब्रेक आपोआपच लागताय, मी काहीच नाही केलं. मी खिडकीतून बाहेर पाहिलं. रस्त्याच्या पुढे एक प्रचंड मोठं वटवृक्ष उभं होतं. त्याच्या मुळांभोवती काळं धुकं फिरत होतं आणि त्याच्या खालून एक विचित्र करहाण्याचा आवाज येत होता. मुलगा शांतपणे म्हणाला, याच्या खाली शापाचं मूळ आहे. तेवढ्यात त्या सावल्या पुन्हा प्रकट झाल्या. यावेळी शेकडो नव्हे तर हजारो. त्यांनी बसला वेढा घातला. खिडक्या आपटायला सुरुवात केली. प्रवासी किंचाळू लागले. एक कॉलेजचा मुलगा भीतीने दरवाजाकडे धावला. मी यापेक्षा इथेच मरतो, पण असा आत बसून आणि घाबरून नाही. तो ओरडला आणि दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करू लागला. पण तो लहान मुलगा जोरात ओरडला, थांब, बाहेर गेलास तर ते तुला लगेच संपवतील. पण त्या मुलाने ऐकलं नाही. त्याने किक मारून दरवाजा जोरात उघडला आणि बाहेर पळाला. क्षणात सावल्या त्याच्यावर झेपावल्या. त्याची किंकाळी आकाशभर घुमली आणि पुढच्या क्षणी फक्त त्याचं हाडकुळ शरीर जमिनीवर उरलं होतं. प्रवासी भेदरून ओरडले. कोणी डोळे झाकले तर कोणी देवाचं नाव घेऊ लागलं. हा दुसरा बळी होता. बसभर आता थरकाप पसरला. सगळ्यांना कळून चुकलं होतं. आता ही फक्त कथा किंवा अफवा नाही, हा प्रवास खरंच मृत्यूचा प्रवास आहे. तो लहान मुलगा आता उठून उभा राहिला. सावल्यांचा सामना करायचा असेल तर सगळ्यांनी एकत्र राहावं लागेल. कोणीही बाहेर जाणार नाही. माळसकर म्हणाला, पण आपण तर या वटवृक्षाजवळ थांबलोय, आता पुढे काय? मुलगा हळू आवाजात म्हणाला, या झाडाखाली अन्विताचं शरीर आहे, पण त्याच्यासोबतच एक शापित आत्माही आहे. जोपर्यंत आपण त्याला समोर जात नाही तोपर्यंत कुणीही इथून जिवंत सुटणार नाही. सगळ्यांचे डोळे अन्विताकडे वळाले. ती थरथरत होती, पण तिच्या चेहऱ्यावर एक निर्धार दिसत होता. जर माझं शरीर इथे आहे तर मला ते पाहायचंय. मी यापासून पळणार नाही. बसच्या काचांवर सावल्या अजून जोरात आपटू लागल्या आणि वटवृक्षाच्या मुळाखालून लालसर प्रकाश आता बाहेर यायला लागला. त्या सावल्यांचा गडगडाटी आवाज जणू हजारो नरकातील आत्मे एकाच वेळी कराहत होते. सगळे प्रवासी बसच्या खिडक्यांमधून बाहेर डोकावत होते आणि तेवढ्यात झाडांच्या मुळांमधून जमिनीचा थरथराट सुरू झाला. माती फाटू लागली आणि त्यातून हळूहळू वर आलं एक भयानक रूप. तो एखाद्या राक्षसासारखा होता. उंची झाडा एवढी, चेहरा अर्धा जळालेला आणि त्याचे डोळे अगदी लाल आगीसारखे. तोंडातून राखेसारखा धूर बाहेर पडत होता. त्याचे हात लांबट, बोटं नखांसारखी धारदार. सगळे प्रवासी त्याला पाहून थिजून गेले. तो भयानक आवाजात गरजला, कितीही पळा, पण कोणीही इथून जिवंत जाऊ शकत नाही. हे आत्मे माझ्या भुकेसाठी आहेत आणि माझी भूक आज मिटूनच राहणार. अन्विता थरथरत पुढे आली. तूच माझं आयुष्य संपवलंस. राक्षस हसला. हो, तू माझ्या मार्गात आली होतीस. जंगलातून जाणाऱ्या गाड्यांच्या साक्षीदारांपैकी तू एकटी जिवंत राहिली होतीस, म्हणून तुला इथेच पुरलं. तुझा आत्मा मी माझ्या ताब्यात ठेवला, पण बघ, तू अजूनही माझ्या कैदेत आहेस. अन्विता मोठ्याने किंचाळली. तिच्या डोळ्यातून काळ्या धुराचे थेंब वाहू लागले. तू खोटं बोलतोयस. तेवढ्यात तो लहान मुलगा हळुवार पुढे आला. त्याच्या हातातून पुन्हा प्रकाश निघू लागला. तुझं राज्य आज संपणार आहे, कारण सत्य बाहेर आलं आहे आणि सत्य बाहेर आलं की शापाचा नाश होतो. राक्षस मोठ्याने हसला. छोट्या मुला, तू मला रोखशील. माझ्या सावल्यांची संख्या लाखोने आहे, शेकडोने आहे. क्षणात त्या सावल्या बसकडे झेपावल्या. खिडक्या तुटू लागल्या.
एक प्रवासी बाहेर खेचला गेला आणि बसमधून बाहेर पडताच त्याचं शरीर तुकडे तुकडे झालं. आता हा तिसरा बळी होता. लोक आक्रोश करायला लागले. मी बसच्या मधोमध उभा राहून सगळ्यांना ओरडलो, घाबरू नका, त्या मुलावर विश्वास ठेवा. म्हाळसकर ड्रायव्हर सीटवर बसूनच मोठमोठ्याने हॉर्न वाजवत राहिला, जणू आवाजाने सावल्या दूर जातील. पण काहीही फरक पडत नव्हता. त्या मुलाने हात आकाशाकडे उचलले. त्याच्या भोवती प्रकाशाचं पुन्हा भलं मोठं वलय तयार झालं. तो आता गरजला, या बसमधल्या प्रत्येक जीवाचं रक्षण आता माझ्यावर आहे. तुम्ही इथे काहीही करू शकत नाही. क्षणात प्रवाशांच्या लाटा बाहेर फुटल्या आणि काही सावल्या जळून नाहीशा झाल्या. लोकांच्या चेहऱ्यावर आता थोडा दिलासा दिसत होता. पण राक्षस अजूनही हसत होता. आता नेमकं पुढे काय होतंय ते सर्व वाचतात का, की तो राक्षस त्या सर्वांना मारून टाकतो? हे बघायला तुम्हाला या कथेचा पुढील भाग बघावा लागेल. जर हा भाग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा, जेणेकरून भविष्यात येणारे व्हिडिओज मी तुमच्यापर्यंत पोहोचवू शकेन. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंट करून कळवा, जेणेकरून मी पुढील भाग लवकरात लवकर प्रकाशित करू शकेन. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.